knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now, I made mistakes. मला शून्य व्हायला आवडेल, भली त्याची किंमत नसेल, पण ज्याच्या सोबत जोडेल त्याची नक्की किंमत वाढेल. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा वॉइस ॲटिट्यूड फोटो ट्रान्झिशन इफेक्ट व्हिडिओ बघितला असेल की किती दमदार झालाय. आणि यावाल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल की आपला जो काही फोटो आहे त्या फोटोला आपण कॅपकट ॲप सारखा ट्रान्झिशन इफेक्ट अप्लाय केलाय. बट मित्रांनो, हा जो काही ट्रान्झिशन इफेक्ट आहे तो आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलाय. आणि अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये कशा प्रकारे एडिट करतात तर ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी जे काही महत्त्वाच्या स्टेप सांगितले आहेत ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील आणि व्हिडिओ बनवताना कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. आता व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग एक लाईक नक्की करा, कारण मित्रांनो नंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं अगदी विसरून जाता. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून दिलाय. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काय बीट मार्क, शेक इफेक्ट, जे काय प्रीसेट असणार आहे या सर्व प्रीसेटची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com वर भेटून जाणार आहे. तर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर मग आपल्या डिस्क्रिप्शनमधील हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. आता सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या व्हिडिओमधील जो काय बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे त्याला ओपन करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, काय अशा प्रकारचा आपला बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे तर तुम्हाला सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये इथून सिंपली तुम्हाला एक लिरिकल व्हिडिओ इम्पोर्ट करून द्यायचा. या टाईपमध्ये तो व्हिडिओ असणार आहे. तर साऊंडवाले ऑप्शनमध्ये इथला साऊंड 0 वर सेट करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर दोन बोटांनी याला काय अशा प्रकारे मोठं करायचं आहे. मोठं झाल्यानंतर सिंपली वरती जे काय एरोवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून 5.23 सेकंदवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा. एवढं आता केल्यानंतर प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. तर मित्रांनो, फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे आणि या फोटोला तुम्हाला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. फोटो लांबवून दिल्यानंतर सिंपली एरोवाले आयकॉनवर टॅप करून लेफ्ट साईडच्या बीटवर येऊन या फोटोला दोन पार्टमध्ये तुम्हाला काय अशा प्रकारे कट करायचं आहे. आणखी एक वेळा लेफ्ट साईडच्या बीटवर येऊन फोटोला दोन पार्टमध्ये कट करायचा आहे. एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर आता सिंपली पुन्हा एक वेळा 5.23 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ब्लॅक शॅडो PNG इम्पोर्ट करून द्यायचा आहे. ओके, तर बघा मित्रांनो, या टाईपमध्ये तो PNG असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आणि सिंपली शेवटच्या बीटपर्यंत याला लांबवून द्यायचं आहे. एवढं केल्यानंतर आता सिंपली खाली वरती स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला काय अशा प्रकारे 3 इमोजीच्या लेअर दिसणार आहे. तर काय अशा प्रकारे या जे काही लेअर आहे या लेअरला तुम्हाला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहेत. तर या इमोजीवाल्या लेअर सिलेक्ट झाल्यानंतर आता सिंपली तुम्हाला हे जे काही ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून या तिन्ही लेअर तुम्हाला कॉपी करायचे आहेत. लेअर कॉपी झाल्यानंतर आता वरती डिलीटवाला आयकॉन सिलेक्ट करून या लेअरला डिलीट करायचा आहे. डिलीट झाल्यानंतर आता सिंपली 5.23 सेकंदवर येऊन पुन्हा एक वेळा कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून आपण जे काही लेअर कॉपी केले होते ते लेअर तुम्हाला पेस्ट करायचे आहेत. लेअर पेस्ट केल्यानंतर बघू शकता जे काही लेअर आहे ते इथं आलेले आहे. तुम्हाला काय करायचं तर खाली जे काही दोन रेक्टँगलच्या लेअर तुम्हाला दिसत असेल तर इथं पहिली जी काही लेअर आहे त्याला पकडून काय अशा प्रकारे या फोटोच्या वरती आणायचं आहे. आणि आणखी एक वेळा तुम्हाला खाली जे काय दुसऱ्या नंबरची लेअर दिसणार आहे त्याला देखील काय अशा प्रकारे या फोटोच्या वरती आणायचा आहे. ओके, एवढं केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारचा ग्लिच इफेक्ट तुम्हाला आपल्या फोटोमध्ये दिसणार आहे. तुम्ही दुसऱ्या नंबरचे जे काही रेक्टँग्युलर लेअर आहे त्याच्यावर टॅप केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आपल्या फोटोमधील जो काय ग्लिच इफेक्ट आहे त्याची ओपॅसिटी तुम्ही इथं सेट करू शकता. तर तुमच्या फोटोनुसार तुम्ही तिथली ओपॅसिटी ॲडजस्टमेंट करू शकता. ओके, एवढं झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर इथं सिंपली तुम्हाला आपले जे काही फोटो आहे त्या फोटोमध्ये ट्रान्झिशन इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर ट्रान्झिशन इफेक्ट अप्लाय करण्यासाठी तर सिंपली याला दोन बोटाने तुम्हाला काय अशा प्रकारे मोठं करायचं आहे. मोठं केल्यानंतर त्या फोटोवर टॅप करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं तर इथं तुम्हाला एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे. ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर आपला जो काही फोटो आहे हा फोटो तुम्हाला काय अशा प्रकारे तिरकस टाईपमध्ये इथं खाली घेऊन जायचा. तर इथं मी घेऊन आलो आहे, बघू शकता काय अशा प्रकारे. ओके,
आता एवढं केल्यानंतर सिम्पली या ॲनिमेशन कीला पकडून सर्वात स्टार्टिंगला घेऊन जायचं आहे आणि तर तुम्हाला या फोटोच्या सेंटरला यायचं आहे। जसं की बघू शकता एकदम सेंटरला मी आलेलो आहे। सेंटरला आल्यानंतर आता तुम्हाला सिम्पली हा जो काही फोटो आहे तो फोटो तुम्हाला काय अशा प्रकारे वरती घेऊन जायचा आहे एकदम सेंटरला। ओके, आता राईट साईडला थोडंसं स्क्रॉल करायचं आहे। स्क्रॉल केल्यानंतर आपला जो काही फोटो आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे राईट साईडला घेऊन जायचा आहे। जसं की आता मी घेऊन गेलो आहे। आता सिम्पली या ॲनिमेशन कीला पकडून तुम्हाला काय अशा प्रकारे शेवटला सेट करून द्यायचा आहे आणि सिम्पली तर लेफ्ट साईडला येऊन ग्राफवाले आयकॉनमध्ये येऊन इथं जी काही कर्व असणार आहे ती काय अशा प्रकारे तुम्हाला इथली कर्व ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। कर्व ॲडजस्ट केल्यानंतर 3 डॉटवर टॅप करून इथली कर्व कॉपी करायची आहे। राईटला यायचं आहे, 3 डॉटवर टॅप करून आपण जी काही कर्व कॉपी केली होती ती कर्व पेस्ट करायची आहे आणि या रोटेटवाल्या आयकॉनवर टॅप करून त्याला रोटेट करायचं आहे। रोटेट झाल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे, इथे तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे। तर वरती जे काही ॲरोवाला आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून तुम्हाला सिम्पली मधोमध जे काही ॲनिमेशन सेंटर आहे तिथं यायचं आहे। तो सेंटरला आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे। आता सिम्पली थोडंसं लेफ्टला यायचं आहे। इथं लेफ्टला आल्यानंतर सिम्पली त्याच्या इथं देखील एक ॲनिमेशन की टॅप करून आपला जो फोटो असणार आहे हा फोटो तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून काय अशा प्रकारे झूम इन करून द्यायचा आहे। तर एवढं झूम इन मी करून देत आहे। झूम इन झाल्यानंतर आता सिम्पली त्या ॲनिमेशन कीला पकडून सर्वात स्टार्टिंगला घेऊन जायचं आहे। आता राईट साईडच्या ॲनिमेशन कीच्या थोडंसं पुढे यायचं आहे आणि आपला जो फोटो असणार आहे त्याला अशा प्रकारे झूम आउट करून सिम्पली त्या ॲनिमेशन कीला पकडून शेवटला घेऊन जायचं आहे। आता सिम्पली लेफ्ट साईडच्या मधोमध यायचं आहे। इथं तुम्हाला ग्राफवर टॅप करून 3 डॉटवर टॅप करून आपण जी काही कर्व कॉपी केली होती ती कर्व पेस्ट करायची आहे। कर्व पेस्ट झाल्यानंतर आता सिम्पली राईटला यायचं आहे। पुन्हा एक वेळा 3 डॉटवर टॅप करून आपण जी काही कर्व कॉपी केली होती ती पेस्ट करायची आहे। कर्व पेस्ट झाल्यानंतर या कर्वला तुम्हाला काय अशा प्रकारे रोटेट करायचं आहे। रोटेट झाल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला सेंटरला यायचं आहे। सेंटरला आल्यानंतर बॅक यायचं आहे आणि रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये येऊन इथं एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे। थोडंसं लेफ्टला यायचं आहे। लेफ्टला आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तर इथला जो काही अँगल असणार आहे तो तुम्हाला +10वर सेट करायचा आहे। या ॲनिमेशन कीला पकडून स्टार्टिंगला घेऊन जायचं आहे। आता सिम्पली राईटला यायचं आहे। राईटला आल्यानंतर इथला अँगल तुम्हाला -10वर सेट करायचा आहे आणि सिम्पली इथल्या ॲनिमेशन कीला पकडून शेवटला घेऊन जायचं। ओके, तर काय अशा प्रकारची ॲडजस्टमेंट मी इथं करून दिली आहे। एवढं केल्यानंतर अशा प्रकारचा ट्रान्झिशन इफेक्ट देखील इथं रेडी झालेला आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तर सिम्पली इथं पुढचा जो काही फोटो आहे त्याच्यामध्ये देखील ट्रान्झिशन इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर त्या फोटोवर टॅप करायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। इथं तुम्हाला काय करायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन तर इथं तुम्हाला एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे। ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर आपला जो काही फोटो असणार आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे झूम इन करून द्यायचा आहे। तर एवढं झूम इन मी करून देत आहे। झूम इन केल्यानंतर आता सिम्पली इथलं जे काही ॲनिमेशन की आहे त्याला पकडून सर्वात स्टार्टिंगला घेऊन जायचं आहे आणि इथं सेंटरला यायचं। ओके, तर एकदम सेंटरला मी इथं आलेलो आहे आणि या फोटोला तुम्हाला काय अशा प्रकारे झूम आउट करून द्यायचं आहे। जसं की बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी त्याला झूम आउट करून देत आहे। एकदम सेंटरला दिसेल का अशा प्रकारे तुम्हाला त्याला सेट करायचं आहे। सेट झाल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथं लेफ्टला यायचं आहे, ग्राफवाल्या आयकॉनमध्ये यायचं आणि 3 डॉटवर टॅप करून आपण जी काही कर्व कॉपी केली होती ती कर्व पेस्ट करायची आहे। कर्व पेस्ट झाल्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला इथं फर्स्ट वेल ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि मधोमध एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे। ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर थोडंसं लेफ्टला यायचं आहे। लेफ्टला आल्यानंतर आपला जो फोटो असणार आहे मित्रांनो तो काय अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं लेफ्टला घेऊन जायचं आहे। जसं की मी घेऊन गेलो आहे आणि इथला जो काही ॲनिमेशन की आहे त्याला पकडून सर्वात स्टार्टिंगला घेऊन जायचं आहे आणि मधोमध येऊन ग्राफवाल्या आयकॉनवर येऊन 3 डॉटवर टॅप करून आपण जी काही कर्व कॉपी केली होती ती कर्व पेस्ट करायची आहे। बॅक यायचं आहे। तर इथं एवढंच काम तुम्हाला करायचं आहे। एवढं केल्यानंतर आता सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं, रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये यायचा, सेंटरला यायचं आहे। इथे एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे, थोडंसं लेफ्टला यायचं आणि इथला जो काही अँगल असणार आहे तो अँगल तुम्हाला काय अशा प्रकारे +10वर सेट करायचा आहे। त्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर बघा मित्रांनो अशा प्रकारचा ट्रान्झिशन इफेक्ट देखील इथं देखील आलेला आहे। आता तुम्हाला काय करायचं, तर इथं बघू शकता जो काही शेवटचा फोटो असणार आहे त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी इथून बॅक यायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी इफेक्टवाला प्रोजेक्ट दिला आहे, त्याला ओपन करून या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। फोटोमधले इफेक्ट कॉपी झाल्यानंतर आता बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा आपण जो काही प्रोजेक्ट एडिट करत होतो त्याला ओपन करून सिम्पली शेवटवाल्या फोटोवर टॅप करून इथले जे काही इफेक्ट आहे ते इफेक्ट तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायचे आहेत। इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, तर आता सिम्पली सर्वात स्टार्टिंगला जो काही फोटो होता त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये यायचा आहे। तर ॲड इफेक्टमध्ये येऊन तुम्हाला काय करायचं, तर इथं तुम्ही बघू शकता डिस्टॉर्शन वार्पवाल्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला टाईल्स नावाचा जो काही इफेक्ट आहे तो इथं स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। हा इफेक्ट ॲड केल्यानंतर वरती स्क्रॉल करून इथं जे काही मिररवाला ऑप्शन आहे ते ॲनिमल करायचं आहे। हे ऑप्शन एनेबल झाल्यानंतर आता सिम्पली बॅक येऊन ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे आणि ब्लरवाले ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला मोशन ब्लर हा इफेक्ट इथं ॲड करून द्यायचा। ओके, इफेक्ट ॲड केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा एक वेळा ॲड इफेक्टवर यायचं आहे। ॲड इफेक्टवर आल्यानंतर इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तर रँडम जिटर नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली त्याच्यावर टॅप करायचा आहे आणि इथला जो काही अँगल असणार आहे तो तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून काय अशा प्रकारे 15वर सेट करून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता बॅक इन डॉटवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत। इफेक्ट कॉपी झाल्यानंतर आता सिम्पली पुढच्या फोटो
डॉटवर टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर टॅप करून इथं हे इफेक्ट पेस्ट करायचे आहे आणि रँडम जिटर नावाचा इफेक्ट तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून डिलीट करून द्यायचा आहे। एवढं केल्यानंतर बघू शकता मित्रांनो का अशा प्रकारे जो काही ट्रान्झिशन इफेक्ट आहे आणि जे काही इफेक्ट आहे ते आपण इथं फोटोमध्ये अप्लाय करून दिले। सिम्पली तुम्हाला इथं सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो या टाईपमध्ये तो ओव्हरले असणार आहे। इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून दिल्यानंतर ब्लेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनमध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन टॅप करायचा आहे। एवढं केल्यानंतर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देखील इथं रेडी झालेला आहे। तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।